आजकाल वजन कमी करण्यासाठी लोक अनेक उपाय करताना दिसतात. महागड्या डाएट प्लॅनपासून ते व्यायामासाठीच्या अनेक टिप्स फॉलो करण्यापर्यंत बरेच प्रयत्न केले जातात. त्यापैकीच आणखीन एक उपाय म्हणजे ग्रीन टीचे सेवन. ग्रीन टीचे सेवन करणे हा सध्या वजन कमी करण्याच्या प्रवासातील एक महत्त्वाचा मार्ग बनला आहे. मात्र याच ग्रीन टीचे अतिप्रमाणात सेवन केल्यास फायद्याऐवजी नुकसानही होऊ शकते हे तुम्हाला माहीत आहे का? शरीरात पोषक तत्वांची कमतरता निर्माण होण्यापासून ते त्वचेला ॲलर्जी होण्यापर्यंत अनेक गोष्टींसाठी ग्रीन टी कारणीभूत ठरू शकतो. नमस्कार, गोमंतक डिजिटलमध्ये आपलं स्वागत. जर तुम्ही ग्रीन टीचे अधिक सेवन केले तर काही दुष्परिणाम दिसू शकतात. एका अहवालानुसार ग्रीन टीच्या सेवनामुळे वजन कमी होत नाही, पण एनर्जी सायकलला नक्की फायदा होतो. चुकीच्या पद्धतीने ग्रीन टी प्यायल्यास शरीराचे काय नुकसान होते ते आपण जाणून घेऊया. ग्रीन टीमध्ये टॅनिन नावाचे रसायन असते जे लोह सहजपणे शोषून घेते. आपल्या शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी राखण्यासाठी लोह उपयुक्त असते. पण तुम्ही दिवसातून 1 किंवा 2 कप किंवा त्याहीपेक्षा जास्त ग्रीन टी प्यायल्यास तुम्हाला ॲनिमिया होऊ शकतो. ग्रीन टीमध्ये कॅफेन असते आणि शरीरात त्याचे सेवन जास्त झाले तर डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो. तसेच ज्या व्यक्तींना बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी ग्रीन टीपासून जरा लांबच राहावे. तुम्हाला हेही माहीत आहे का की जर ग्रीन टीचे जास्त प्रमाणात सेवन केले तर त्यामुळे यकृत म्हणजे लिव्हर निकामी होऊ शकते. इतकेच नव्हे तर ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी ग्रीन टीचे सेवन कमी करावे. प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या गरजा वेगवेगळ्या असल्यामुळे आपल्या शरीराचा विचार करून आपण दररोज ग्रीन टी किती प्यावी याचे प्रमाण ठरवावं. या आणि अशाच हेल्थ टिप्स मिळवण्यासाठी पाहत राहा गोमंतक डिजिटल.